नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. अनुराधा चॅनलमध्ये म्हणजेच आपल्या सगळ्यांच्या चॅनलमध्ये आपण वेगवेगळे प्रकार बघतो. वेगवेगळ्या पदार्थांच्या रेसिपी बघतो. त्याच्यामध्ये पारंपरिक आहेत, पडद्याआड गेलेल्या आहेत, डावीकडच्या आहेत, म्हणजे पानाच्या डावीकडच्या, पानाच्या उजवीकडच्या, अशा अनेक रेसिपी आहेत आणि मला खूप रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायच्या आहेत. आज जी मी एक तुम्हाला रेसिपी सांगणार आहे ना, ती अगदी तिखट, झणझणीत आणि अतिशय चवीला चवदार असणारी अशी रेसिपी सांगणार आहोत आणि तीसुद्धा डाव्या हाताची. आता डाव्या हाताची म्हणजे काय, तर चटणी, कोशिंबीर वगैरे जे आपण म्हणतो त्याला डाव्या हाताची म्हणतो. आज जी रेसिपी आपण बघणार आहोत ती चवीची, चवदार आणि अतिशय सुंदर अशी रेसिपी बघणार आहोत. त्या रेसिपीचं नाव आहे रावण पिठलं. आता ह्या रेसिपीला रावण पिठलं का म्हणतात ते मला माहिती नाही, कारण रावण पिठलं आहे, रावण पोहे आहेत, असे 2-4 पदार्थ रावण या नावाने आपल्या म्हणजे परिचयातले आहेत. पण मला असं वाटतं की ह्याच्यामधलं जर प्रमाण तुम्ही बघितलं ना, तर 1 वाटी तिखट, 1 वाटी तेल, 1 वाटी डाळीचं पीठ हे ह्याच्यातलं मुख्य प्रमाण आहे. मग 1 वाटी डाळीच्या पिठाला जर आपण 1 वाटी तिखट घेतलं, म्हणजे तो जो पदार्थ होणार असेल तो किती झणझणीत असेल, हो की नाही? आणि म्हणूनच तो पदार्थ उजव्या हाताला, म्हणजे आपण इतर वेळेला जसे पिठलं खातो त्या पद्धतीने न करता तो डाव्या हाताला, म्हणजे चटणी, कोशिंबीर या बाजूला वाढत असावे, असा आपला माझा एक अंदाज आहे. तर हे रावण पिठलं कसं करायचं ते आपण बघूया. रावण पिठल्याला काय काय साहित्य लागतं ते आपण बघणार आहोत. अगदी रोजचं घरातलं असं साहित्य आहे. अतिशय झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर चला बघूयात आपण कसं करायचं हे रावण पिठलं ते. हे पाणी आहे, हळद, मोहरी, हिंग, 1 वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ म्हणजेच बेसन, तेल, तिखट आणि ठेचलेला लसूण. अगदी रोजचं घरातलंच साहित्य आहे. ह्याच्यात मुख्य काय आहे की 1 वाटी डाळीचं पीठ, 1 वाटी तेल आणि 1 वाटी लाल तिखट म्हणजे मिरचीचं तिखट. आता ह्याच्यामध्ये हे जे मिरचीचं तिखट मी आत्ता घेतलं आहे ते खूप तिखट नाही आहे, पण तुम्हाला जर आवड असेल तर जास्त तिखट घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि आणखीन जर आपल्याला हवं असेल तर काश्मीरी तिखट घेतलं 1 वाटी तरीसुद्धा चालतं. परंतु हे जे 3 प्रमाण आहेत, म्हणजे बेसन, तेल आणि तिखट, हे मात्र चवीचं, आणि आपण ह्याच्यामध्ये मीठ तर चवीनुसार घालणारच आहोत. नमस्कार, मी सरोज मसूरकर सातारा इथून बोलते. एक दिवस असंच यूट्यूबवर रेसिपी बघता बघता मला पुणेरी आळूची रेसिपी मिळाली आणि मी ती ट्राय केली. तर इतकी झटपट आणि रुचकर चवीला झाली आणि आमच्या घरी पण सर्वांना आवडली. त्यामुळं मी ती चॅनल सबस्क्राईब केलं. तर ते अनुराधा तांबोळकर यांचं होतं आणि मी त्यांना कमेंट पाठवली की मला खूप तुमची रेसिपी आवडली आणि त्यांचा मला रिप्लाय आला. आणि त्यांनी मला व्हेज रेसिपी बुक्सची माहिती सांगितली. जवळजवळ 3000 रेसिपी आहेत त्यांच्या आणि त्या पण अशाच अगदी सोप्या, रुचकर आणि हेल्दी आहेत. अगदी आपल्या किचनमध्ये असणाऱ्या वस्तूंपासून त्या केलेल्या आहेत. आपल्याला कुठेही धावपळ करावी लागत नाही आणि मला असं वाटतं की प्रत्येक गृहिणीच्या संग्रही अशी बुक्स असावीत. केव्हाही आपल्याला झटपट यांच्यातील रेसिपी करता येतात. धन्यवाद. रावण पिठलं करण्याकरता आपण ही लहान वाटी घेतली. याच्यात साधारण 2 टेबलस्पून तेल मावतं, तसंच 2 टेबलस्पून तिखट आणि 2 टेबलस्पून डाळीचं पीठ. तर पहिल्यांदा आपण हे तेल ह्याच्यामध्ये घालूयात. तेल तापल्यावर त्याच्यात आपण जे हे 5-6 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या ठेचून ठेवल्यात बरं का, त्या ह्याच्यात घालूयात आणि त्या नुसत्या आपण तळून घ्यायच्यात. आपल्या गुलाबीसर अशा ह्या तळून झालेल्या आहेत, हे आपण काढून घेऊयात. आता आधी केल्यामुळे काय झालं की या तेलालासुद्धा थोडासा लसणाचा छान वास लागला. आता ह्या 1 वाटी तेलामध्ये आपण साधारण अर्धा चमचा मोहरी, हिंग मात्र भरपूर बरं का, जवळजवळ अर्धा चमचा मी हिंग घातलं, कारण काय की हिंगाने ह्या आपल्या रावण पिठल्याला चव चांगली येणार आहे. हिंग, थोडीशी हळद, थोडं आपण हलवून घेऊयात आणि ह्याच्यात आपण आपलं जे डाळीचं पीठ आहे ते आपण पहिल्यांदा घालून घेऊयात. अगदी 2 सेकंदामध्ये आपलं डाळीचं पीठ भाजलं गेलं. त्याच्यात आपण लागली तिखट घालूयात. इथे मात्र जरा भरभर करावं लागतं, नाही तर डाळीचं पीठ जळण्याची शक्यता असते. आणि तेल आपलं चांगलं तापलं गेलं, त्यामुळे डाळीचं पीठ म्हणा, तिखट म्हणा, हे भाजायला अजिबात वेळ लागणार नाही आहे. याच्यामध्ये
आपलं पिठलं शिजेल एवढं पाणी घातलं. आपण ज्या लहान वाट्या घेतल्या होत्या त्याच्या अंदाजे 2 ते 3 वाट्या आपल्याला ह्याच्याकरता पाणी लागेल, कारण हे पिठलं आपल्याला घट्ट करायचं आहे. चवीपुरतं मीठ. एखाद्याला आपल्याला वाटलं की पाणी थोडं जास्त चालेल किंवा तुम्हाला जर असं सरबरीत हवं असेल तर ते करण्याकरता थोडंसं पाणी जास्त घातलं तरीसुद्धा चालू शकतं. मोजून 3-4 मिनटामध्ये असं हे रावण पिठलं होतं. आपली मंडळी जेवायला बसली असतील घरातली आणि काहीतरी झणझणीत पाहिजे म्हटल्यावर पटकन हे रावण पिठलं करता येतं. आणि मुख्य म्हणजे आपण जर कुठे प्रवासाला, आता हल्ली आपण प्रवासाला काही डबे वगैरे नेत नाही, पण पूर्वी प्रवासाला नेताना हे रावण पिठलं आवर्जून केलं जायचं. म्हणजे काय होतं की टिकायचं पण 1-2 दिवस चांगलं आणि सगळ्यांना चव त्याने छान यायची. आता तुम्ही बघत असाल की आपल्या पिठल्याने बाजूनी तेल सोडलं, म्हणजे आपलं पिठलं चांगलं होत आलं. गार झाल्यावर हे पिठलं थोडंसं आणखीन घट्ट होतं बरं का. ह्याच्यात खोबरं, कोथिंबीर काहीही घालायची गरज नाही. म्हणजे ह्याची चवच इतकी उत्तम असते की बाकीचे जे आपले छान पदार्थांचे आभूषणं आहेत की नाही, खोबरं, कोथिंबीर, ती काहीही याला लागत नाही. आपण हे पिठलं आपल्या आता वाटीत काढून घेऊयात वाढायला. त्याच्यावर आपले हे जे तळलेले लसूण आहेत ते थोडेसे घालूयात. आहे की नाही मस्त, चवदार, झणझणीत आणि चविष्ट. आपण रावण पिठल्याबरोबर वाढायला भाकरी आहे, भाजलेला कांदा आहे. कांदासुद्धा मुठीने फोडलेला आहे बरं का. बघूयात आपण. मस्त ज्वारीच्या भाकरी, भाजलेली मिरची, ही कोथिंबिरीची पीठ पेलून केलेली भाजी, लिंबू, मीठ, नंतर कांद्याची पात, भाजलेला कांदा आणि हे आपलं रावण पिठलं. बरोबर छोटीशी एखादी दह्याची वाटी किंवा ग्लासभर ताक दिलं की भरपेट आणि मनसोक्त अगदी तृप्त होण्यासारखं असं हे जेवण. नक्की यावेळेला तुम्ही हे रावण पिठलं करून बघा. पाहिलं किती छान झालं आहे आपलं रावण पिठलं. यावेळेला अगदी आजच संध्याकाळी तुम्ही रावण पिठल्याचा बेत करायला आणि भाकरी करायला काही हरकत नाही. हां, आता समजा जर भाकरी आपल्याला जमत नसतील तर पोळ्यांबरोबरसुद्धा छान लागतं. एवढंच कशाला, आपण जर सकाळचा भात असेल थोडासा, म्हणजे गार भात असेल, त्याच्यामध्ये थोडंसं हे रावण पिठलं मिक्स केलं, वरनं कांद्याची पात किंवा बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि लिंबू असं पिळलं, उत्तम चवीचा भात तयार होतो. आणि तो चवीचा भात खाल्ल्यानंतर मन तृप्त झाल्याशिवाय राहणारच नाही. मग रावण पिठलं करून बघणार ना? नक्की करून बघा आणि मला अभिप्राय द्यायला विसरू नका, कारण तुमच्या अभिप्रायाची मी वाट बघत असते. अशाच नवीन नवीन रेसिपी, सोप्या आणि झटपट. आपल्या अनुराधा चॅनलचं हेच वैशिष्ट्य की सोप्या आणि झटपट रेसिपी तुम्हाला सांगायच्या आहेत. कारण काय होतं की स्वयंपाकघरात गेल्यानंतर थोडासा कंटाळा येतो. थोडासा का, बऱ्याच वेळेला बराच कंटाळा येत असतो. आणि मग अशा वेळेला चवदार परंतु झटपट अशा रेसिपीज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, अभिप्राय द्यायला विसरू नका. आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना आपल्या अनुराधा चॅनलबद्दल माहिती सांगा, कारण अनुराधा चॅनल हे माझ्या एकटीचं नाही आहे, हे आपल्या सगळ्यांचं आहे. धन्यवाद.